नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर परेश फालक. लाईक इडिथ आणि एनेट आपले झालेले आहेत. आता आपण जात आहोत आपलं डेस्टिनेशन जे आहे फेरमोंट पार्क लॉज. तिथपर्यंत जाण्यासाठी आम्ही 18 नंबरचा ट्रेल घेतो आहोत. थोडा इंटेरियर जंगलातून जाणार आहे हा ट्रेल. बघू काय काय दिसतं आपल्याला. ही वाट दूर जाते स्वप्नामधील गावा. लेक एडिथ पासून लेक बोवर्ट आणि त्याच्या किनारी वसलेलं जॅस्पर पार्क लॉज सुमारे 3.5 किलोमीटर्स दूर आहे. शपथ, या रस्त्यावर तर कोणीच दिसत नाहीये. ट्रेलच्या सुरुवातीला तर फार छान वाटलं. छान गर्द झाडी, विविध पक्ष्यांचे कूजन, वाऱ्यामुळे होणारी पानांची सळसळ, एकदम झकास. पण ही वाट इतक्या घनदाट आणि निर्जन रस्त्यावरून जाते की आता अंगावर काटा येतोय. तलावाकिनारी इतर पर्यटक तरी दिसत होते पण या वाटेवर साधं काळकुत्र दिसत नाहीये. आपण रस्ता तर नाही चुकलो ना? पण नाही, देवकृपेने आपण ट्रेल 18 नंबरवरच आहोत. आम्ही मुद्दामून आवाज करत चाललेलो आहोत जेणेकरून एखादा अस्वल आजूबाजूला असेल तर ते दूर जाईल आमच्यापासून. दुरून दिसलेलं आवडेल मला अस्वल, जवळून नाही पाहिजे. आवाज करत चाललो याचा अर्थ हा नाही की म्युझिक वाजवत जाणे वगैरे गोंधळ घालणे, नाही. जंगलाची शांतता भंग नाही करायची आपल्याला. पण जशी काल आपल्याला मायकलने बेल दिली, ती बेल म्हणा किंवा मोठ्याने बोलणं, जे मी आता बोलतो आहे तसं काही बोलणं, हे इनफ असतं वाईल्डलाईफला जरा दूर करायला. बिकॉज आपण आता आहोत घनदाट जंगलात. रस्त्याच्या कडेला उभं राहून शांततेत फिरणं वेगळं, पण घनदाट जंगलांमध्ये आपण एवढी शांतता नाही बाळगू शकत किंवा बाळगू नये. अदरवाईज आपण एखाद्या प्राण्याच्या अधिवासाच्या एकदम जवळ चालले जाऊ शकतो आणि मग त्याला जर आपल्यापासून धोका वाटला तर तो आपल्यावर अटॅकही करू शकतो. सो बी केअरफुल. सुमारे 20 मिनिटे चालल्यावर आता कुठे जंगल थोडं विरळ होत चाललंय. इथून जॅस्पर पार्क लॉज कदाचित आणखीन 1 किलोमीटर दूर असेल. येस, वी आर ऑन राईट ट्रॅक. एक छोटीशी डिटोर घेतोय आपण. सरळ पार्क लॉज कडे जाण्याऐवजी आपण इथे आणखीन एक छोटीशी लेक आहे जी मला थोडी थोडी दिसत आहे तिकडे जात आहोत. जर अंधुक्षी पाय वाटे पण आहे हरकत नाही, आपण तलावाकिनारी तर जाणारच. ओ वाव, ओ माय गुडनेस, लुक ॲट दिस व्ह्यू मॅन. ही आहे ट्रिफॉइल लेक. ह्या ॲक्च्युली दोन लेक्स आहेत, म्हणजे दोन जवळजवळ असलेले तलाव आहेत, त्या दोघांना ट्रिफॉइल लेक्स म्हटलं जातं. त्यापैकी हा एक छोटावाला आहे, मोठावाला त्याच्या पलीकडे आहे. तिकडे जायचं की नाही आपण विचार करूया. तर ती होती ट्रिफॉइल लेक्स मधली एक लेक. आता आपण परत आपल्या ओरिजिनल मार्गाकडे जात आहोत. आपण जसे जसे फेरमोंट पार्क लॉज कडे जात आहोत
तसं तसं मानवी अस्तित्वाच्या खुणा जाणवायला लागल्यात. ध्वनी प्रदूषण, विरळ झालेली जंगले, आपण आता फेरमोन जॅस्पर पार्कलॉट जवळ आहोत. माय गॉड, किती तलाव आहे तिकडे. ही आहे मिल्ड्रेड लेक. फेरमोंट जास्पर पार्क लॉज हे सुमारे 700 एकर मध्ये विस्तारलेले आहे. ही आहे बोवर्ट लेक. हा तलाव आणि आजूबाजूच्या निसर्गामुळे इथे जास्परला येणारा प्रत्येक पर्यटक भेट देतोच. मित्रांनो, मला आत्ताच सांगण्यात आलंय की तिथे पुढे ग्रिझली बियर आहे. चला बघूया. ओ माय गॉड. मित्रांनो, आपला दिवस सफल झालेला आहे. आपल्याला ग्रिझली बियर दिसलेला आहे. ग्रिझली बियर किंवा फक्त ग्रिझली, वर्षातील 5 ते 7 महिने ग्रिझली हायबरनेशन म्हणजे शीतनिद्रा घेतो. पळणाऱ्या प्राण्यांचा पाठलाग करणे ही ग्रिझलीची प्रवृत्ती असते आणि ते 50 किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने पळू शकतात. तसेच झाडावर सुद्धा चढू शकतात. म्हणूनच असं म्हटलं जातं की एखादं बेअर समोर आलंच तर पॅनिक न होता हळूहळू त्याच्यापासून दूर जायचं. आपण जर पळायला सुरुवात केली तर ते नक्की आपल्या मागावर लागतं. ग्रिझली हे सर्वभक्षी असतात, म्हणजेच ओमनिवोरस. मांस भक्षणासोबतच ते फळे, मुळे आणि पाने सुद्धा खातात. क्या बात है. इथे पार्क्स कॅनडाचे कर्मचारी सुद्धा हजर आहेत. ते पर्यटकांना पुरेशा अंतरावरच थांबवत आहेत. तिकडे निघून गेलं. जसं मी बोललो होतो, अस्वल दुरूनच छान दिसत. सो दुरून आपण बेअर बघितलेला आहे. इट मेड माय डे. येस. हे पार्कचे स्टाफ असतात ज्यांच्याकडे गन असते. ऑब्व्हियसली नॉट टू किल द ग्रिझली बेअर, बट फॉर प्रोटेक्शन ओनली. And to scare that bear away. त्यांना तिकडे बेअर दिसत आहे अजूनही. येस, ते तिकडे चाललंय. आता इंटेरियर मध्ये चाललाय बेअर. दिवस सार्थकी लागला म्हणायचा. आपल्याला बेअर पाहायला मिळाला. चला आपण आपला ट्रेल कंटिन्यू करूया. लेकच्या एका बाजूला फेरमोंट जास्पर पार्क लॉज वसलेला आहे, त्यामुळे तिथे आपण असं नाही म्हणू शकत की जंगलातच आहोत म्हणून. बट या आजूबाजूला जंगल असल्यामुळे वाईल्ड लाईफ बऱ्यापैकी पाहायला मिळते इथे. बोवट लेकचा लूप जवळजवळ 5 किलोमीटर्सचा आहे, पण पार्क्स कॅनडाचे कर्मचारी आता लूपवर जाणे टाळायला सांगत आहेत.
कारण ग्रिझली जवळच आहे. मी एकदम पाहिलं आणि मला तो अस्वलच वाटला. अस्वलमय दिवस झालाय जरा आज, नाही का? त्या तिथे एक आर्टिफिशियल घरट बनवण्यात आलेलं आहे लूनच. लून हा एक प्रकारचा बदक प्रजातीतला पक्षी आहे. माझ्यामध्ये त्यातलेच दोन तिकडे पोहत आहेत. वेल चेक. लूनची जोडी आणि सोबत एक पिल्लू पण दिसतंय. अरे दुसरं पिल्लू पण आहे. सी, ते पिल्लू लूनच्या पाठीवरून उतरलं. वाव. पिल्लांची मस्ती सुरू आहे. लून्स किंवा डायव्हर्स हे पाणबुडे पक्षी आहेत. हे पक्षी घरटे बनवण्यासाठी लहान बेटांची निवड करतात, त्यामुळे भूचर प्राण्यांपासून नैसर्गिक संरक्षण मिळते. पहिला आठवडा ही पिल्ले जन्मदात्यांच्या पाठीवरच घालवतात, यामुळे प्रिडेटर्स पासून बचाव तर होतोच, पण त्यांची एनर्जी आणि हीट सुद्धा कॉन्झर्व होते. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा एपिसोड? पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच एखाद्या ट्रेलवर. बाय बाय.